सामना बेस्ट वर्सेस बेस्ट पाहायला मिळेल, कारण एका बाजूला नेरूळचा शुभम लोखंडे, त्याच्या जोडीला अक्षय गुरव म्हणजेच पांडा, आणि त्याच्या अपोजिट लॅबो आणि दिवेश पारावे, हे चारही खेळाडू मुंबईला बिलॉंग करणारे आहेत. त्यामुळे एक दमासान युद्ध इथे पाहायला मिळणार आहे. कोण कोणावरती बनणार सरस, कोणाच्या मस्तकी चढणार विजयाचा कळस, ज्याचे प्रयत्न बेस्ट तो सर्वश्रेष्ठ. आणि इथे आपल्याला पाहावं लागेल नेरूळचा हा शुभम लोखंडे फिंगर मॅजिक इथे स्टार बनेल का, अक्षय म्हणजेच आपला पांड्या इथे स्टार बनेल का, समोर लॅबो आपला बोलबाला या स्पर्धेतला कायम राखेल का, दिवेश पारावे, कोण कोणावरती ठरणार हवी ते इथे आपल्याला या महत्त्वपूर्ण सामन्यामध्ये दोन्ही संघांच्या दृष्टिकोनातून जर आपण इथे विचार केला तर महत्त्वपूर्ण सामना इथे ठरेल तो KTM वाघोटन संघाला जिंकणं क्रमप्राप्त राहील, कारण इथे पॉइंट टेबलवरती टॉपला जायचंय. यावेळी बेस्ट ऑफ जोडी मैदानाच्या आतमध्ये एका बाजूला आपण पाहणार शुभम लोखंडे. पहिल्या सामन्यामध्ये खेळत असताना यॉर्क फेकले जाणारे चेंडू ज्या पद्धतीने तो खेळून गेले, क्लासी बॅटिंग पाहायला मिळाले. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये प्रवेश करताना शुभम आणि अमान. स्ट्रायकिंग एंडला अमान आणि बॉलिंग मार्क मध्ये इथे मात्र दाखल होतोय त्रिमुखी संघाचा दिवेश पारावे. मुंबईचा सितारा राईट एम राऊंड द विकेट अमानसाठी खेळण्यासाठी पहिला चेंडू, पॉवर प्लेचं पहिलं षटक. पॉवर कोण किती दाखवणार हे आपल्याला या षटकामध्ये पाहायला मिळणार, परंतु यावेळी पहिला चेंडू भरकटलेली दिशा लेग स्टिकच्या बाहेर राहिलाय. बॉल पंचांचा इशारा इथे आलाय, नो बॉल. एक रन इथे मिळाली. अतिरिक्त धाब्याने संघाचं खाते इथे ओपन झालेलं पाहायला मिळते. दिवेश ऑन द मार्क समोर अमानसाठी शुभम आहे जो यावेळी नॉन स्ट्राईक एंडलाच आपल्याला पाहायला मिळेल. गेम प्लॅन क्लिअर आहे. बेस्ट ऑफ बॉलर इथे दाखल झालाय, त्यामुळे नॉन स्ट्राईक एंडला शुभम, कारण हल्ला करायचा आहे. यानंतर येणाऱ्या गोलंदाजावरती हल्ला चढवण्याचा इरादा इथे यावेळी आखला गेलाय. यावेळी शुभमच्या माध्यमातून स्ट्रायकिंग एंडला अमान इथे सज्ज होतोय. विशेष फिल्डिंग मध्ये बदल इथे पाहायला मिळाला. फुल टॉस चेंडू पुरेपूर घेतला समाचार, चेंडूला दबडला सीमारेषा पार. इथे पाहायला मिळतो शानदार दमदार SPL षटकार. प्रॉपर टायमिंग, फुल टॉस चेंडू, टाइम केला, मिडल केला, पंच केला, एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून चेंडूला मात्र सीमारेषेच्या बाहेर दबडला. विशेप मध्ये आपण पाहतोय षटकार आणि इथे पाहायला मिळतोय एक शानदार SPL षटकार. इथे हल्ला चढवला गेलाय तर दिवेश वरती. यावेळी गती कमी होती, टर्न परफेक्ट होता, फिंगर रोल केले गेले, टप्पा पडल्यानंतर बॉल स्ट्रीट झाला आणि ऑफस्टिकच्या बाहेर वळण घेताना इथे पाहायला मिळालाय. डॉट बॉल कमबॅक करतोय तो दिवेश. अमानसाठी फेकला जाणारा पुढील चेंडू, त्यानंतर बॅकहँड डिलिव्हरी होती. फसवलं होतं, चकवलं होतं, मनगटाचा पुरेपूर वापर केला होता आणि इथे बॅकहँड डिलिव्हरी पाहायला मिळाली होती. लेग ब्रेक केला गेलेला हा बॉल. इथे येतो डॉट बॉल. बॅक टू बॅक दुसरा डॉट इथे पाहायला मिळालाय. एक चूक त्याच्या माध्यमातून झाली. फुल टॉस बॉल इथे मिळाला, त्याने पंच केला, परंतु त्यानंतर मात्र सलग 2 डॉट बॉल यावेळी दिवेश पारवे याच्या माध्यमातून ते पाहायला मिळत आहेत. मुंबईचा हा सितारा आहे ज्याने या क्रीडांगणावरती पहिल्या सामन्यामध्ये अतिशय फ्लातून गोलंदाजी केली. तोच ऑन दी मार्क. नेक्स्ट बॉल फॉर अमान. बॉल पुन्हा एकदा बॅकहँड डिलिव्हरी, परंतु सरळ जातोय. प्रतिकुडव आहे तिथे, करत नाहीये चूक, बॉल फील्ड करतोय. पहिलं षटक इथे समाप्त आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या इथे आपल्याला पाहायला मिळते बिनबाद 7 धावा. या 7 धावांमध्ये लगावला गेलेला एक षटकार, एक बॉल फुल टॉस स्वरूपात पाहायला मिळाला, परंतु त्यानंतर शानदार कमबॅक दिवेश पारवेने ते करून दाखवलंय. त्यामुळे धावसंख्या फक्त आणि फक्त 7 धावा, बिनबाद 7 धावा. आणि यावेळी चर्चा केली जाते, इबाद मोंगल यावेळी काही सूचना देताना इथे पाहायला मिळालाय. आणि शुभम यावेळी स्ट्रायकिंग एंडला येईल. पहिला सामना खेळत असताना आपला मनगटाचा आणि त्याचबरोबर फुटवर्कची कमाल त्याने दाखवली होती. मॅच मध्ये धमाल त्याने आणली होती आणि गेलेला सामना आपल्या संघाच्या बाजूने झुकवायचा कसा हे भलेभाती जाणून खेळणारा हा खेळाडू शुभम लोखंडे, मॅन फ्रॉम नेरूळ.
आणि समोर टॅटू, एका बाजूला रत्नागिरी तर दुसऱ्या बाजूला नेरुळ. पहिलाच बॉल, बॅटची एज, फर्स्ट स्लिपला चेंडू कॅरी, डिक्लेअर झोन, 2 धावा इथे मिळत आहेत आणि या 2 धाव्याने धावसंख्या मात्र पोहोचते 9 या अंकावरती. षटक क्रमांक सुरू आहे ते दुसरं फर्स्ट इनिंगचा खेळ. टॉस इथे जिंकला गेला तो यावेळी त्रिमुखी संघाच्या माध्यमातून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा घेतला गेलेला निर्णय. यावेळी ऑफ स्टिकच्या बाहेर आहे बॉल, खूपच आहे बाहेर बॉल. समांतर हातामध्ये इशारा पोहोचतोय म्हणजेच काय तर वाईड बॉल. 1 रन एक्स्ट्रा इथे मिळाले. यावेळी टप्पा लाजवाब होता, स्ट्रेट सोडला होता, कोणतेही वळण दिलं नाही, परफेक्टली मिडल टाइम करू शकला नाही शुभम. बॉल येऊन सामावतोय ऋषीच्या हातामध्ये, होत नाही त्याच्याकडून चूक, येतो इथे डॉट बॉल. या दिवसा चेंडू खरा, परंतु त्यानंतर संयम आणि नियंत्रण आणि त्यानंतर एक आपलातून शॉट पाहायला मिळतोय. पॅडल स्वीप आहे, स्क्वेअर लेगच्या दिशेने कॅरी होईल. डिक्लेअर झोन, 2 धावा इथे मिळतील. एक चांगली रणनीती इथे म्हणावी लागेल शुभमची. जेव्हा सरळ हाताने मोठे फटके बसत नाही त्यावेळी अडवं तिडवं खेळावं लागतं आणि इथे स्वीप शॉट त्याने खेळला आणि 2-2 धावा आपल्या नावावरती गेल्या. सेम रिझल्ट, वन्स अगेन सेम शॉट सेम रिझल्ट. डिक्लेअर स्वरूपात 2 धावा सलगच्या 2 चेंडूवरती घेतल्या गेलेल्या या 2-2 धावा. फलंदाजी शानदार इथे पेश करतोय, क्लासी शॉट, परंतु यावेळी स्टेपिंग करून खेळण्याचा इथे प्रयत्न होता. डिक्लेअर झोन मध्ये कॅरी झालाय बॉल, 2 धावा याही वेळी मिळतील. षटक क्रमांक समाप्त होतोय ते दुसरं आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना धावसंख्या इथे आपल्याला पाहायला मिळते ती 16 धावा. पहिल्या षटकामध्ये आलेल्या 7 धावा आणि त्यानंतर दिल्या गेलेल्या या 9 धावा इथे आपल्याला पाहायला मिळाल्या. प्रथम फलंदाजी करत असताना या केटीएम वाघोटन संघ सावधशी झालेली सुरुवात आणि त्यानंतर कुठेतरी आक्रमण होईल असं वाटत होतं, परंतु तसं काहीच घडलं नाही. शानदार गोलंदाजी अचूकता पाहायला मिळाली. काहीच खराब चेंडू इथे जरूर फेकले गेले, परंतु त्याचबरोबर नेक्स्ट बॉलला कमबॅक करतानाही हा संघ इथे पाहायला मिळाला. लॅबो लेट हिम राउंड द विकेट, स्ट्रायकिंग इन अमान. अमानसाठी फेकला जाणारा बॉल हलक्या सॉफ्टली खेळलाय आणि इथे काय घडलं, इथे चूक झाली. परिणेकेश होता सेन्सिबल क्रिकेटर आणि त्याच्या माध्यमातून इथे मात्र चूक. नरेन बॉल गॅदर करू शकला नाही. बॉल ट्रॅव्हल होतोय डिक्लेअर झोन मध्ये. 1+2 3 धावा बाईच्या स्वरूपात मिळालेल्या 2 धावा आणि बॅटच्या स्वरूपात घेतली गेलेली 1 रन, एकूण 3 धावा संघाच्या खात्यामध्ये. धावसंख्या पुढे सरकते. लॅबो ऑन दी मार्क, नेक्स्ट बॉल फॉर शुभम. ऑफ स्टिकच्या बाहेर ठेवलाय बॉल, लक्षपूर्वक खेळ इथे पाहायला मिळाला. बॉल वरती नजर ठेवून खेळतोय तो शुभम, हे महत्वाचं आहे. अंडर क्रिकेटमध्ये तुम्ही नजर कशी केंद्रित करता याला महत्व असतं. यावेळी मिस टाइम शॉट आहे कारण परफेक्ट टप्प्यामध्ये फेकला गेलेला हा बॉल होता. थोडंसं वळण होतं, गती कमी होती, परंतु अचूकता टप्प्यामध्ये पाहायला मिळाली. लॅपोचा डॉट बॉल. यावेळी ऑफ स्टिकच्या बाहेर महत्वाच्या क्षणी परफेक्ट टायमिंगला बॅटला आवरलं, संयम दाखवला आणि मागे खेचली बॅटला, त्यामुळे मिळतोय इथे वाईट बॉल. 1 एक्स्ट्रा रन इथे मिळाले. यस, पॅडल स्वीप ही याची ब्रँडेड बॅटिंग राहिले. 2 धावा इथे मिळतील. धावसंख्या पोहोचेल 23 या अंकावरती. षटक क्रमांक सुरू आहे ते तिसरं. लॅबो लेट हिम राउंड द विकेट. शुभम शुभम शुभम. यस, आणखीन एक सेम रिझल्ट सेम शॉट. पॅडल स्वीप, रिस्क घेत नाहीये यावी, कोणती रिस्क घेत नाहीये. अतिशय दर्जेदार फलंदाजी म्हणावी लागेल. मुंबईचा आयकॉन प्लेअर इथे आपल्याला पाहायला मिळतोय जो दमदार इथे कामगिरी करतोय. बेस्ट वर्सेस बेस्ट असा रंगलेला सामना आणि त्यानंतर षटकार आहे. आतापर्यंत त्याची बॅट शांतपणे खेळ करत होती. पॅडल स्वीप होती, पॅडल स्वीप पाहायला मिळत होते, परंतु इथे चूक झाली नाही. हल्ला चढवला, फ्रंट फुट वरती आला, बॉलला येऊ दिलं बॅट वरती. परफेक्ट मिडल, नो चान्स फॉर एनी प्लेअर. बॉल गोज टू बी हिट फॉर 6. धावसंख्या पोहोचते 31. 31 धावा इथे आपल्याला पाहायला मिळालेत. षटक क्रमांक समाप्त झाले ते तिसरं. शेवटचे 5 चेंडू ते बाकी. 31 धावा स्कोर कार्ड वरती पाहायला मिळतील. परफेक्ट टायमिंग शुभम. यावेळी फुटवर नजाकत त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली. फ्रंट फुट वरती येतोय, बॉलला जज केलं, येऊ दिलं, परफेक्ट मिडल केला आणि गोलंदाजाच्या डोक्यावरून मात्र इथे दबडला 6 धावांसाठी. मुजाहिद ऑन दी मार्क, राईट राऊंड दी विकेट. शेवटचे 5 चेंडू. अमान पुन्हा एकदा 30 स्ट्रॅटेजी इथे वापरेल का? या सॉफ्टवेअरचा वापर, धाव घेण्याचा केला गेला प्रयत्न यशस्वी ठरते. 1 रन इथे मिळेल. स्ट्रायकिंगला पुन्हा एकदा शुभम येईल कारण शुभमची शुभ अशी कामगिरी राहिली. त्याने धमाका केलाय, सावरलंय, लढलाय, पडलाय, भिडलाय, परंतु आपल्या संघाला त्याने मात्र उभं केलंय.
धावसंख्या एक सन्मानजनक फायटिंग स्कोर उभारत असताना शुभम मैदानाच्या आतमध्ये राहणं गरजेचं असताना शुभम इथे राहिला, तो लढला आणि त्याचमुळे एक चांगली धावसंख्या स्कोर कार्ड मध्ये पाहायला मिळते. मुजाहिद नेक्स्ट बॉल घेऊन ऑफ स्टिकच्या बाहेर आहे बॉल, ऑफ स्टिकच्या बाहेर आहे बॉल. पंचांचा इशारा आपल्यापर्यंत पोहोचतोय, येतोय इथे वाईट बॉल. 1 रन संघाच्या खात्यामध्ये, धावसंख्या पोहोचते 33 रन. 33 धावा. शेवटचं षटक प्रगतीपथावर प्रथम फलंदाजी करत असताना इथे KTM संघ आणि यावेळी स्ट्रेट खेळला गेलेला फटका होता नॉन स्ट्राईक एंडला. इथे चूक झाली. अमान बॅट परफेक्ट टायमिंगला काढू शकला नाही, त्याच्या बॅटवरती आदळला बॉल, त्यामुळे इथे येतोय डॉट बॉल. थोडासा निराश शुभम झालाय, परंतु निराश होऊन चालणार नाही. आपल्याला लढावं लागतं, संकट तर येतच राहतात, परंतु एका फ्लातून शॉट आणि तेवढं जबरदस्त क्षेत्ररक्षण. दोन्हीही मुंबईचे सितारे. फटका शुभम ने खेळला अलॉंग द कार्पेट, रॅपिड डिलिव्हरी, रॅपिड शॉट आणि तेवढं जबरदस्त लॅबोच्या माध्यमातून केलं गेलेलं क्षेत्ररक्षण. डॉट बॉल. मुजाहिदचा पुढचा चेंडू, पॅडल स्वे, बॉल डिक्लेअर झोन मध्ये. अपील इथे केलं गेलं, अपील इथे केलं जात आहे. पंचांच्या माध्यमातून येईल इशारा, चर्चा होईल इथे. मेन एम्पायर, स्क्वेअर लेग एम्पायर यांच्यामध्ये होईल चर्चा आणि त्यानंतर अंतिम निर्णय आपल्यापर्यंत पोहोचेल. दबाव निर्माण केला जातोय, दबावामध्ये प्रभाव पाडायचा आहे. तो यावेळी गोलंदाज आला आणि गोलंदाज यावेळी फलंदाजावरती दबाव निर्माण करण्याचा करतोय प्रयत्न. स्क्वेअर लेग एम्पायर, मेन एम्पायर करतायत इथे चर्चा, बातचीत. यस, 2 धावा इथे मिळत आहेत, 2 धावा. पॅडल स्वीप होता, धावसंख्या मात्र इथे जंप होते, पोहोचते यावेळी 35 रन. 35 या अंकावरती जाऊन पोहोचले इथे धावसंख्या. मुजाहिद पुढील चेंडू घेऊन बॉलिंग मार्क वरती, राईट आर्म राऊंड द विकेट. यावेळी गती कमी, ताकदीने खेळण्याचा प्रयत्न इथे चुकलाय, परंतु रन आउट होईल शुभम. महत्वाचा मोहरा शेवटच्या बॉलवरती इथे गालत झालाय. सुसाईड पाहायला मिळाली ती क्रिकेटची, परंतु शेवटचा बॉल होता, धाव घेणं गरजेचं होतं आणि तोच प्रयत्न इथे केला गेला, नाकाम ठरला आणि मात्र इथे 4 षटकांचा खेळ समाप्त झालाय. प्रथम फलंदाजी करत असताना KTM वाघोटन संघाची धावसंख्या 2 गडी बाद 35, 1 गडी बाद 35, 36 धावांचं लक्ष इथे ठेवलं गेलंय. बहारदर्शीत केली गेलेली सुरुवात आणि त्यानंतर कमबॅक करून देणारे शुभमची बॅटिंग आणि त्याचमुळे सन्मानजनक फायटिंग स्कोर इथे उभारला गेलाय. 35 धावा इथे बनवल्या गेल्या आहेत आणि 36 धावांचं लक्ष इथे ठेवलं गेलंय. यानंतर होणारा सामना ऑल कर्ला विरुद्ध ऑल राजीवडा. दोन्ही संघाचे संघनायक टॉस साठी या. ऑल कर्ला विरुद्ध ऑल राजीवडा, दोन्ही संघांचे संघनायक आपण टॉस साठी या. यानंतर मायक्रोफोन वरती इथे जोडला जाईल एक रत्नागिरीतील एक उगवता सितारा आणि एक उगवता आवाज म्हणून ज्याच्याकडे पाहतो तो मितेश खानविलकर. यानंतर मायक्रोफोन वरती जोडला जातोय, तर ऐकूया मितेश खानविलकर यांच्या मधुर आवाजामधील दुसरी इनिंग, दुसरा टप्पा. त्या रत्नागिरी मधल्या खेळाडू पाहायला मिळालं. गोलंदाजीचा भार जर का आपण विचार केला तर अमानवरती सोपवलं जातोय. वैयक्तिक कोट्यातील पहिलं आणि संघाकडून देखील पहिलं पंचक हाताळताना अमान पाहायला मिळालं. 35 धावांवरती नक्कीच मजल मारली होती आणि 36 धावांचं उद्दिष्ट त्रिमुखी या संघासमोर ठेवलं जात आहे. यस,
ऑल करला ऑल राजूडा दोन्ही संघाचे संघनायक आपल्यासाठी थर्ड अँड फायनल कॉल. आपण टॉस साठी या. ऑल करला ऑल राजूडा दोन्ही संघांसाठी थर्ड अँड फायनल कॉल विनंती केली जाते. आपण टॉस साठी या. नक्कीच 36 धावांचं इथे उद्दिष्ट ठेवलं जात आहे. त्रिमुखी या संघासमोर दोन्ही फलंदाजांचा आपण विचार केला तर पहिल्या दोन सामन्यांमध्ये ताबडतोब फलंदाजी आपल्याला राहुल आणि प्रतीककडून पाहायला मिळाली होती. पुन्हा गोलंदाज तयार होत आहे. अमानवरती विश्वास दाखवला जातोय. पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थातच राईट आर्म राऊंड विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करेल. स्ट्रायकिंग हेडवरती धडाकेबाज फलंदाज आपल्याला लॅबो पाहायला मिळालाय. इथे मात्र पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत आलाय. निर्धाव चेंडूचे इथे सांगता घडताना पाहायला मिळालं. नक्कीच अमान एक उत्कृष्ट गोलंदाज आहे. शिरगाव गावाला विलाम करणारा हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. पुढील चेंडू इथे मात्र जबरदस्त फटका खेळला गेला. पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत 4 धावांचा वैयक्तिक आणि संघाचं खातं खोललं जात आहे. धावांचं इथे श्री गणेश आपल्याला होताना पाहायला मिळालाय. राहुल उर्फ लॅबो आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये धडाकेबाज फलंदाजी करताना पाहायला नक्कीच मिळतोय. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतोय. पहिला पंचक प्रगतीपथावर असताना पुढील चेंडू फुल टॉस चेंडू होता. चेंडूला फुल इथे डोल केला जातोय. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय 6 धावांचा. याच 6 धावांनी संघाची धावसंख्या दुहेरी अंकात आपल्याला प्रवेश करताना पाहायला मिळाली. संघाची धावसंख्या 10 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. अजूनही पहिल्या पंचकातील 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. ताबडतोड फलंदाजी आपल्याला लॅबच्या माध्यमातून पाहायला मिळते. पहिल्या सामन्यांमध्ये जशी फलंदाजी केली होती त्याच प्रकारची फलंदाजी आपल्याला आताच्या सामन्यामध्ये देखील करताना पाहायला मिळालाय. पुढील चेंडू इथे मात्र लेक्साच्या दिशेने हलक्या हाताने चेंडूला कटवला होता. पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत आलाय. 9 चेंडूचा एक अतिरिक्त धाव समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिली देखील जाते. पुन्हा एकदा अमन तयार. ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू होता. चेंडूला पाठवला जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर. 4 धावांसाठी उत्कृष्ट फलंदाजी आपल्याला राहुलच्या माध्यमातून घडताना पाहायला मिळाली. संघाची धावसंख्या पुढे सरकते 15 या धावसंख्येवरती. अजूनही पहिल्या पंचकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला लॅबो एक आक्रमक फलंदाजी आपल्याला करताना पाहायला मिळतोय. येथे मात्र पुन्हा एकदा समोरच्या दिशेने चेंडूला कटवला गेला. चेंडूला पाठवला जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर. नक्कीच पंचांकडे अपील केली जाते. कोणता डिसिजन इथे पंच देणार हे देखील बघणं गरजेचं असेल. सामना एक आपल्याला रोमांचक स्थितीमध्ये येऊन ठेपलेला पाहायला मिळेल. चांगली लढत आपल्याला दोन्ही संघांमध्ये पाहायला मिळते. पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत येतोय. चेंडूला पाठवलं जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी आक्रमक भूमिका आपल्याला लॅबो क्रीडांगणाच्या आतमध्ये घेताना पाहायला मिळालंय. संघाची धावसंख्या पहिल्या पंचकाच्या अखेरीस बिनबाद 21 वरती जाऊन पोहोचली आहे. 36 धावांचा पाठलाग करत त्रिमुखी हा संघ क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झाला होता. अजूनही 15 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. संघाची धावसंख्या 21 वरती जाऊन पोहोचली आहे. 15 चेंडूंवरती 15 धावांची अजूनही गरज असेल. चांगली लढत आपल्याला या सामन्यामध्ये पाहायला मिळेल. कारण गोलंदाजीचा भार आता अक्षय वरती सोपवलं जातं. अक्षय रूप पांडा या नावाने प्रसिद्ध असलेला मुंबई नगरी मधला खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल. पंचांच्या डाव्या हाताकडून अर्थातच लेफ्ट आर्म ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करेल. स्ट्रायकिंग एंड वरती धडाकेबाज फलंदाज प्रतीक उर्फ टॅटू या नावाने प्रसिद्ध असलेला डावखुऱ्या हाताचा फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. पहिलाच चेंडू हलक्याशा रिक्षाच्या दिशेने चेंडूला हलक्या हाताने कटवला होता. चोरटी धाव इथे नक्कीच घेतली जाते. याच एका धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकते 22 या धावसंख्येवरती. आता मात्र स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला राहुल उर्फ लॅबो पाहायला मिळेल. मुंबई वर्सेस मुंबईची लढत आपल्याला या चेंडूवरती नक्कीच पाहायला मिळणार आहे. लॅबो चांगली फलंदाजी आपल्याला या सामन्यामध्ये करताना पाहायला मिळालाय. आक्रमक भूमिका या सामन्यामध्ये नक्कीच लॅबो घेताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा अक्षय तयार. गोलंदाजी मार्क वरून इथे मात्र लेक्साच्या दिशेने चेंडूला हलक्या हाताने कटवला होता. चोरटी धाव इथे घेतली जाते. 2 चेंडूंवरती 2 चोरटी धाव इथे घेण्यात दोन्ही फलंदाज इथे आपल्याला सफल होताना पाहायला मिळत आहेत. आता मात्र पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एंड वरती डावखुऱ्या हाताचा फलंदाज आपल्याला प्रतीक पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षणामध्ये जर वारंवार बदल केला जातोय. ऑफसाइड 3 आणि लेग साइड 4 क्षेत्ररक्षण क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केले जात आहे. बॅट ठोकून नक्कीच आव्हान केलं जात आहे गोलंदाजीचं.
पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतोय पंचांच्या डाव्या हाताकडून पुढील चेंडू असेल इथे मात्र नक्कीच अवांतर धाव इथे दिली देखील जाते. नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत आलाय. चेंडू पायांवरती जाऊन आढळतोय. चेंडू डिक्लेरेशन बॉक्स मध्ये जातो. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे. 25 या धावसंख्येवरती अजूनही 11 धावांची गरज असेल हा सामना जिंकण्यासाठी. त्रिमुखी या संघाला पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतोय. बॅट टाकून वारंवार आव्हान केलं जात आहे. इथे मात्र लक्ष्याच्या दिशेने मोठा फटका खेळला जातोय. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत आलाय. चेंडूला ट्रॅव्हल केला जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी. आक्रमक भूमिका आपल्याला आता प्रतीक सुद्धा या सामन्यामध्ये घेताना पाहायला मिळालाय. अशाच प्रकारच्या फटकेबाजीची नक्कीच गरज असेल. पुन्हा एकदा पुढील चेंडू इथे मात्र यष्टी उद्ध्वस्त होताना पाहायला मिळालाय. धक्का क्रमांक 1 आपल्याला त्रिमुखी या संघाला लागताना पाहायला मिळालाय. संघाच्या धावसंख्येचा जर का विचार केला तर संघाची धावसंख्या 29 वरती जाऊन पोहोचली आहे. 2 पंचकांचा खेळ इथे संपलाय. 2 पंचकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 29 वरती जाऊन पोहोचली. एका गाड्याच्या मोबदल्यामध्ये अजूनही 10 चेंडूंचा खेळ या सामन्यामध्ये बाकी असेल. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केला जातोय. दिवेश पारावे मॅन फ्रॉम दिवाचा हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल. अजूनही 2 पंचकांचा खेळ बाकी आहे. अजूनही 7 धावांची गरज असेल. येणारे चेंडू असतील 10 आणि संघाला धावसंख्येची गरज आहे 7. 10 चेंडूंवरती 7 धावांची गरज. गोलंदाज जर का आपण विचार केला तर शुभम वरती विश्वास दाखवला जातोय. वैयक्तिक कोट्यातील पहिला आणि संघाकडून 3रं पंचक आपल्याला शुभम कडून पाहायला मिळेल. इथे मात्र पहिलाच चेंडू लेग ब्रेक केलेला होता. चांगला चेंडू नक्कीच पाहायला मिळालाय. धक्का क्रमांक 2 आपल्याला राहुल याच्या रूपात लागताना पाहायला मिळतोय. लॅबो सारखा मोठा खेळाडू क्रीडांगणाच्या बाहेर जाताना पाहायला मिळालाय. संघाची धावसंख्या रोखून ठेवली आहे. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये संघाची धावसंख्या 29 वरती अजून रोखली जाते. अजूनही 7 धावांची गरज असेल. ह्या सामन्यामध्ये आपल्याला रंगत घडताना पाहायला मिळेल. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये प्रणिकेशला दाखल केला जातोय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून शुभम पाहायला मिळतोय. पहिलाच चेंडू अप्रतिम टप्प्यावरती इथे गोलंदाजी आपल्याला शुभम कडून पाहायला मिळाली होती. 3रं पंचक प्रगतीपथावर असताना अजूनही 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. इथे मात्र लेग ब्रेक केलेला चेंडू होता. काय चेंडू फेकला जातोय. चेंडू टप्पा पडल्यानंतर किती वळण घेतोय. चांगला टप्पा इथे आपल्याला नक्कीच पाहायला मिळाला. यष्टी इथे उद्ध्वस्त नक्कीच होताना पाहायला मिळाले. धक्का क्रमांक इथे 3रा लागताना आपल्याला त्रिमुखी या संघाला पाहायला मिळालाय. उत्कृष्ट टप्पा इथे मेंटेन केला जातोय. बॅक टू बॅक 2 चेंडूंवरती 2 इथे घणाघाती आपल्याला विकेट घेताना पाहायला मिळतोय. शुभम काय दाखवून देतोय की का मला या संघामध्ये आयकॉन म्हणून खेळवलं जातोय. नवीन फलंदाज ऋषी याला क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केला जातोय. अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. पुढील चेंडू लेग ब्रेक केलेला चेंडू हलक्या हाताने चेंडूला लक्ष्याच्या दिशेने कटवला जातोय. पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत आलाय. चेंडूला ट्रॅव्हल केला जातोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या 31 वरती जाऊन पोहोचली आहे. 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये संघाची धावसंख्या 31 वरती आहे. अजूनही 5 धावांची गरज असेल हा सामना जिंकण्यासाठी त्रिमुखी या संघाला. अजूनही 7 चेंडूंवरती 5 धावांची गरज आहे. गोलंदाज आपल्याला शुभम पाहायला मिळतोय. उत्कृष्ट गोलंदाज आहे. नक्कीच इथे रिव्हर्स अटेंड केला होता. धावबादची संधी इथे निर्माण झाली. धावबाद नक्कीच आपल्याला ऋषी होताना पाहायला मिळालाय. धक्का क्रमांक 4 आपल्याला त्रिमुखी या संघाला लागताना पाहायला मिळतोय. सामन्यामध्ये आपल्याला रंगत घडताना पाहायला मिळते. हा सामना नक्कीच रोमांचक स्थितीमध्ये येऊन टेपलाय. अजूनही 3ऱ्या पंचकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. मैदानामध्ये समीकरण बदललंय. येणारे चेंडू असतील 6 आणि संघाला धावसंख्येची गरज आहे 5. 6 चेंडूंवरती 5 धावांची गरज. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये नरेंद्र याला क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केला जातोय. 6 चेंडूंवरती 5 धावांची गरज. नक्कीच लायबो क्रीडांगणाच्या बाहेर गेला. लायबो क्रीडांगणाच्या आतमध्ये असताना या सामन्याचं चित्र नक्कीच आपल्याला वेगळं पाहायला मिळालं होतं. ज्यानंतर 3 मोठे झटके आपल्याला त्रिमुखी या संघाला लागताना पाहायला मिळाले. त्यानंतर या संघाचं चित्र आपल्याला वेगळं पाहायला मिळालंय. येणाऱ्या 6 चेंडूंवरती 5 धावांची गरज असेल. नक्कीच दबाव इथे आपल्याला दोन्ही फलंदाजांवरती पाहायला मिळेल. 6 चेंडूंवरती 5 धावांची गरज. पुन्हा एकदा शुभम गोलंदाजी मार्क वरती यार इथे मात्र मोठा फटका खेळला गेला. लेगच्या दिशेने चेंडूला पाठवला जातोय डिक्लेअर स्वरूपात 2 धावांसाठी. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 33 या धावसंख्येवरती. अजूनही येणारे 5 चेंडूंवरती
3 धावांची गरज असेल, कोणत्या गोलंदाजावरती ते विश्वास दाखवला जाणार हे देखील बघणं गरजेचं असेल, कारण 5 चेंडूंवरती 3 धावांची गरज आहे. नक्कीच मंदार याच्यावरती विश्वास दाखवला जातोय. वैयक्तिक कोट्यातील पहिला आणि संघाकडून शेवटचे निर्णायक 5 चेंडूंचा खेळ असेल. 5 चेंडूंवरती 3 धावांची गरज आहे. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला दिवेश पाहायला मिळेल, नॉन स्ट्राईक एंड वरती आपल्याला नरेंद्र पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला जातोय. नक्कीच 2 धावा रोखण्यासाठी इथे क्षेत्ररक्षक तैनात केले देखील जात आहेत. गोलंदाज तयार, पंचांच्या डाव्या हाताकडून राईट आर्म ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला मंदार सुरुवात करताना पाहायला मिळेल. 5 चेंडूंवरती 3 धावांची गरज. पहिलाच चेंडू असेल मंदार याचा, खेळण्यासाठी सज्ज नक्कीच आहे दिवेश. इथे मात्र मोठा फटका खेळला गेला, चेंडूला पाठवला जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर. 4 धावांसाठी याच 4 धावांनी त्रिमुखी हा संघ इथे विजय संपादन करताना पाहायला मिळालाय. चांगली कामगिरी आपल्याला राहुल आणि दिवेश कडून नक्कीच पाहायला मिळाली. ऑलराऊंडर परफॉर्मन्स या आपल्याला सामन्यामध्ये पाहायला मिळाला. काय ताकदीची आपल्याला फलंदाजी राहुलच्या माध्यमातून पाहायला मिळाली. पहिलं पंचक कुठेतरी आपल्याला महागडं ठरताना पाहायला मिळालं. पहिल्या पंचकामध्ये केवळ 21 धावा इथे खर्च केल्या देखील गेल्या.